आई चैनल नवनवीन वीडियो पाने से थी आई चैनल सब्सक्राइब करा। दशहरा दिवाली तोते आमा सोल सके हरिजन भेट तील आमो पदोलिया सुखातिया राशि फारत्या भाग्याची नहे आता धन्याद दिवस झाला सोन्याचा विकली वाचा राम नामे आमो पदोलिया सुखातिया राशि फारत्या भाग्याची नहे आता तुका म्हणे काय हो उत्तराये देव ठेव पाय संतातिया आमो पदोळल्या सुखाच्या राशी फार त्या भाग्याचे नाही आता खाला दसरा दिवाळी तोचे आमा सण सके हरिजन भेट तील शुभ प्रसंगी प्राप्त तळी श्रद्धास्थान सेवेकरता निवडलेला अवंग देहो निवासी महान संत तुकोबाराय अखंड हरिनाम सप्ता मोतीराम महाराजांच्या सप्त्याची सुरुवात आजची 12 महिन्याची दशमी आगळी वेगळी आहे आणि आजची जी दशमी आहे तिला विशेषण दिलंय विजयदशमी आहे विजयदशमी आहे। अखंड हरिनाम सत्याची सुरुवात मोतीराम महाराज म्हणजे पहिलं मोती नाव आलं आणि पुन्हा राम आले मोती म्हणजे निष्कलंक आहे आणि पुन्हा राम आहे मोती राम त्याची ही सेवा आहे। हाला विनाला तद्वत्त्या नयाप्रमाण आज अखंड हरिनाम सप्ताह जमलेली गुणीजन मंडळी पांडुरंगा करू प्रथम प्रथमा नमन दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी कळा कुसरे काहीच नेणे बोलतो वचने अति भाविका ज्ञान देव मने गुरुचा मे दास त्याची आश पुरवावी। अभंगाच्या पहिल्या चरणात दसरा म्हणले पुन्हा दिवाळी म्हणले का म्हणले ज्या दिवशी संताची भेट झाली त्या दिवशी विशेषण दिले तो कुबारा तो दिवाळी आले गए रा
तुका मने आले घरा तूची दिवाळी दसरा दसरा नाही दिवाळी नाही दिवाळी हा सण आहे पण ज्या दिवशी तुकोबार आहे म्हणतात अशा संतांची भेट झाली त्या दिवशी दसरा दिवाळी आणि पुढे सांगितलं ह्याला काय म्हणले संताला सके हरिजन संता तुकोबारायानं तुम्हाला सर्वांना माहीत आहे सक्के आणि सावतर कळलं ना पण इथं शब्द काय वापरला दसरा दिवाळी पण कोण्या दिवशी सक्के हरिजन हरे तैसे हरे ते दास सक्के का म्हणले हरि तैसे हरिचे दास नाही तया भय मोह चिंता आस होऊन राहती उदास बळकट कास भक्तीची ते देवाचे सक्के आहेत कळालं ना जन देवाशी सक्केत्व जोडलेलं आहे त्याला काय म्हणले सक्के मग आपल्या तुम्हाला सर्वांना माहित आहे मारा सक्क कुणाला म्हणा ब्रह्म साम्राजे सक्के हरिजन सक्के कुणाला म्हणा विवेक सागरा सक्या माझ्या ज्ञानेश्वरा मरून या जावे बा त्याच्या पोटा यावे सक्क कुणाला म्हणले आता जे प्रमाणे म्हणले ते जनाबाईनं म्हणले विवेक सागरा सख्या माझ्या ज्ञानेश्वरा ब्रह्मसाम्राज्य दीपिका वरण येली की ते तीर्थ का युठोबाचा प्राण सखा
ज्ञानोबा माधा मोतीराम महाराज माउली माधव बाबा गुरुरे मारुती महाराज या संत मालिकेमध्ये आशाची भीड झाली की त्या दिवसाला अभंगाचं दसरा दिवाळी भेटतील महाराज आशाची भेट घेण्या करताना फार दुर्मिळ आहे. आशाची भेट झाल्यावर दसरा दिवाळी पर त्याला भेटण्या करताना काय करावं लागेल, काय ध्यान धारणा, त्याला भेटण्या करताना काय करावं लागेल? पुण्य करावं लागेल. पुण्याचे अनेक प्रकार आहेत. नवविदा बोलिली जे भक्ती परी सके हरिजन आशाची भेट होण्याकरताना कोणतं पुण्य आहे? कोण पुण्य फळा आले आजी देखिले पाऊले आयसे नेनो नारायणा संती संभाळिले दिना कोण लाभ काळ दिन आजचा मंगळ तुका म्हणे झाला एवढा लाभ का विठ्ठला. असे आशाची भेट होण्या करताना पुण्य कोणतं आहे? कोण पुण्य कोण गाठी होय आयसी याची भेटी देहे हरी धरिला म्हणे दिले संसाराला पाणी. ज्यांना संसाराला पाणी दिलेलं आहे आणि ही गाठ इथे भेट होण्याकरताना मी काय सांगतोय, पुण्य कोणतं लागते? अनेक तुम्ही आम्ही पुण्य करतो कळणार ना,
पर संतांच्या भेटीचं पुण्य आगळं वेगळं आहे बाबा. पूर्व पुण्य असता गाठी संत भेटी तय होय बरवा बरवा संत संग भेटे पांग जलमा. महाराज ते पुण्य कोणतं? वाढता हा पुण्य जन्म केला, वाढता हा पुण्य जन्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य. योग्य प्रमाण आहे. संसाराच्या नावे घालून या शून्य. मला शून्य कुण दिलं? पुरे पुरे हा संसार, कळलं ना तुका म्हणे कडू वाटतो संसार, रोकडे रोमांच कंट जाते. पुरे पुरे हा इतले हे चित्त प्रपंचा वमनते मने बैसले से आसचन वाढता हा पुण्य. चला हे पुण्य आहे, पर कोणतं पुण्य? माझा विषय कोणता आहे? कोणतं पुण्य? निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी, रोकड्याला येते पाटो वाटे तय होय भेटी हरि प्रियाती. आपलं ते पुण्य नाही, निष्काम नाही. आपलं कोणतं पुण्य? एर जोडते किरटी जयाचे भजने भोगासाठी, अशा त्रिमेलचे विषय अंध झाले. ज्याला निष्काम पुण्य आहे हे मोतीराम महाराजांना, निष्काम गुरुग्रहण्याची सेवा केली मोतीराम महाराजांनी. ठाकूर बुवानं मोतीराम महाराजांनी कुठं मठ बांधला नाही, काही नाही. गुरुच्या मठात राहिले ठाकूर बुवा आणि आयुष्यभर सेवा केली आणि त्यानं दुसरं काहीच कार्य केलं नाही. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहे कष्टविते परोपकारी. तुकोबारायचा गाथा बघायचा आणि तुकोबारायनं मोतीराम महाराजांनी जे कार्य जे केले ते गात्यातलं बरोबर अभंगातून तुकोबारायचं कार्य एक झालं. पाहुणी ग्रंथ करावे कीर्तने कार्य केलं तुकोबारायनं. तुकोबारायचा गाथा ते मोतीराम महाराजांनी कार्य केले ही मोतीराम महाराजांची सेवा आहे. गाते सुरते आणि पहाते चतुर विनोदे दुचते सोहोम भाव पूर्ण न्याते या सकळाते विनवणे करा विठ्ठल स्मरण नामे रूपे अनुसंधान जाणून भक्ता भव लक्षेन जगान प्रमाण दावितसी. सर्व तुम्ही ऐकणारे सर्व सज्ज आहेत कळाला. महाराज आनंदाचा परिणाम काय होतोय? आनंदले मन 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 प्रेम पातळ ते लोट प्रेम पातळ ते लोट
मारुती महाराजांना म्हणा, आनंदाचे आश्रू न्यारे, दोन प्रकारचे ह्या डोळ्याला आश्रू येतात, एक दुःखाचे आश्रू आणि एक आनंदाचे आश्रू। पर असं आहे, आनंदाच्या आश्रूचा धरा वेगळा आहे आणि दुःखाच्या आश्रूचा धरा वेगळा आहे। दुःखाच्या आश्रू ह्या कोरातून येते, कळलं ना? आणि ज्याला आनंद निर्माण झाला त्यानं वैजी दिले ना, मयूर आनंद नाचती। ह्या कोरातून आनंदाचे आश्रू आल्या आल्या प्रेमे पाजरती लोचेन। मग त्याच्या योगानं काय झालं? गोविंद गोविंद मला लागलिया छंद, मग गोविंद ते काया आणि भेद नाही देवातया, देवातून त्याच्यात फरक नाही, हे आनंद आहे। म्हणून मयूर आनंद नाचती, त्या मोर आनंदाना नाचत असताना त्या मोर नाचू लागला। माणसाची अवस्था असते, देवाला त्याचं चिंतन करीत असताना अवस्था असा। महाराज अवस्था कशी? आठवण आठवा गेले बाबा, मोराची अवस्था आठव ना आठव गेले भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग। माझी मत झाली अनावर वाचा छंद या नामाचा, मोर नाचू लागला, आनंदाचे आश्रू आले। आणि ते महिलेन वरच्यावरी झेल्या झेल्या झाले गर्भाचे रचना, ठाऊक नव्हते दोघा जना मयूर आनंद नाचती। देवाच गुणवाद गात असताना आनंद असावा, प्रेम असावं, हे मोतीराम महाराजाला देवाचा प्रेम आहे। आणि प्रेमाची इशार पावती आहे। मोतीराम महाराजांनी जे परमार्थ केला आहे, हे मोतीराम महाराजाच्या प्रेमाच्या भजनाची पावती आहे। ठाला विठाला दसरा दिवाळी तोची आमा सण, ज्या दिवशी अशा संतांची भेट झाली। महाराज अशा संतांची ज्या दिवशी भेट झाली त्याला दसरा दिवाळी नाही नाही भाग्य त्यालाच म्हणायचं। भाग्याचा उदया a
भाग्याचा उदय ते हे जोडे संतपा त्या दिवशी दसरा दिवाळी भाग्याचा उदय ते हे जोडे संतपा संतांची भेट झाली त्या दिवशी दसरा दिवाळी आणि मग आशाची जर भेट झाली तर को बार म्हणतात काय झालं अभंगाची तृपाडी जोडल्या सुखात या राशी रास म्हणल्यावर एक आणि राशी म्हणल्यावर अनेक झाल्या तद्वत्यानप्रमाण अमुप जोडल्या सुखात या राशी फार त्या भाग्याचे नाही आता अभंगाचं पहिलं चरण द्रुपद फार त्या भाग्याचे नाही आता आणि अभंगाचं जे तिसरं चरण आहे पहिल्या टुकमध्ये त्या दिवसाला त्या क्षणाला त्या काळाला धन्य शब्द वापरला धन्य आजचा जे दिवस आहे ना मोतीराम महाराजच्या सप्त्याची सुरुवात आहे आजच्या विजयदशमीला धन्य हा शब्द कवाही म्हणायचा नाही ज्या दिवशी संतांचं कार्य पवित्र सुदीन दिवस उत्तम दसरा साधा आजी मुहूर्त बरा करा जे जेकार हरे हृदय धरा आळस नका करो सांगतो लहान थोरा हला विठाला विजयदशमी आहे आणि अभंगाचं जे तिसरं चरण आजच्या दिवसाला धन्य शब्द वापरला तिसऱ्या चरणात धन्य आज दिवस तिसरं चरण जे दोन जागी
आळंद हे गाव पुण्यभूमी ठाव माऊलीच्या दारातल्या पिंपळाला एक सोन्याची दयाची द्वारी सोन्याचा पिंप. आजच्या दिवसाला धन्य आज दिवस झाला सोन्याचा पिकले हे वाचा. आज मोतीराम महाराजांची सप्त्याची सुरुवात आहे आणि त्या दिवशी कोणती वाचा पिकली पिक पिकली घुमडी अवघी मातली पंढरी पंढरीत भजन होऊ लागले की ते काय म्हणायचं त्याला अवघे गरजे पंढरपुर चालला असे एक वेळ ब्राह्मणो बिंब दिसे वरी योगियाचे मानसे उमरडून जाय परितया पासे पांडवा मी हरपलो घेऊसावा जेत नाम घोष भरवा करते माझा. रात्रंदिवस जे भजन करते ते होती काय हे कळा माझे भक्त गाती जेते नरदमे उभाते ते नरदमे उभाते ते नरदमे उभाते माझे भक्त गाती जेते नरदमे उभाते ते नरदमे उभाते ते नरदमे उभाते माझे भक्त माझे भक्त गाती देते नारदामी उभा देते. रात्रंदिवस भजन आहे त्याचा देव आहे अखंड हरिनाम सत्याची सुरुवात आहे. आता करतो मा करतो आनंद शक्ती ब्रह्मांड कोटी मालक देव आहे. रात्रंदिवस भजन होत तिथं देव आहे. तद्वत्यान या प्रमाण धन्याद दिवस झाला सोनी आचा पिकले वाचा रामनामे आमो पजोडल्या सुखात या रासे फारच्या भाग्यासे नाही आता. मृदंगाने मृदंग धरावा. बसलेल्या माणसाला मायबाप सर्वाला हात जोडून विनंती आहे. पहिली सेवा आहे प्रत्येकानं टाळी वाजवायची मृदंगानं मृदंग धरून टाळकऱ्यानं अगदी अट्टासानं नाचून संप्रदाय प्रमाण भजन करायचं. हो Yeah.
दसरा दिवाळी तोतियामा सण दसरा दिवाळी तोतियामा सण दसरा दिवाळी तोतियामा सण दसरा दिवाळी तोतियामा सण दसरा दिवाळी तोतियामा Yeah.
दसरा दिवाळी तुझ्या सके हरि जयन भेटतील अमोप जोडल्या सुखाच्या रासी फार त्या भाग्याची नाही आता धन्याज दिवस झाला सोनी असा पिकली वाचा रामनामे अमोप जोडल्या सुखाच्या रासी फार त्या भाग्याची नाही आता एवढं कार्य संतांच्या भेटीनं झालं दसरा दिवाळी सके हरि जयन भेटतील ह्या संतांचं एवढं महत्व आहे. देव कुणाचं ऐकत नाही आणि संतांचं कधीच मोडीत नाही. तुम्ही अच्युत आत्मनिर्धारी म्हणून देव तुमचा अज्ञाधारी तुम्ही म्हणाल त्याते उदारी यरवी हाती नदारी अनाती. मग महाराज त्याची भेळ झाली दसरा दिवाळी म्हणले त्या दिवसाला सोन्याची उपमा दिली. मग महाराज ह्या संतांना एवढं कार्य केलं आता तुम्ही आम्ही त्या संताला काय देव पारत्या भाग्या
अधिष्ठान आहे ओल छाया कृपेची शिवा आहे फक्त मोतीराम महाराजांनी म्हणायचं काय करा सेवेमध्ये जमा धरा आणि कृपा करा शेवटी शेवटची विनवणी संत जनी परिसावी विसरतो न पडावा माझा देवा तुमासी ज्ञान Yeah.
Yeah.
भाग्य से नहीं ले